नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स या आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता पाहणार आहोत म्हणजे जे BSc ॲग्रिकल्चरचे जे कॉलेज आहेत ते कॉलेजला किती इनटेक कॅपॅसिटी आहे, त्या कॉलेजला किती विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅम्पमधून होऊ शकते, त्यांची नक्की कॅपॅसिटी किती आहे हेही जाणून घेणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कट ऑफ हाय लागला तर आपण लो जर कॉलेजच्या कॅपॅसिटीला जर कॉलेज टाकलं तर आपल्याला नंबर लागणं मुश्किल आहे. तर मित्रांनो, आत्ता पाहूया आपण ॲग्रिकल्चरचे संपूर्ण कॉलेजेस पाहणार आहोत. संपूर्ण त्यांची कॅपॅसिटी किती असेल, 90 असेल, 120 असेल, 200 असेल, 300 असेल, असे मी मला कॅपॅसिटीनुसार संपूर्ण माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपण कॉलेज पाहायला. तर मित्रांनो, आपल्याकडे पहिले कॉलेज आहे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर शिवाजीनगर पुण्याचं जे कॉलेज आहे त्याला 190ची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर राजश्री शाहू महाराज कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर कोल्हापूर, तर मित्रांनो त्याला 190ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर परोळा रोड धुळे 128ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर धुळे रोड नंदुरबार 60ची कॅपॅसिटी आहे. यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर कराड सातारा, त्याला 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मुक्ताईनगर डिस्ट जळगाव 60ची कॅपॅसिटी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय हळगाव 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अकोला 112 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नागपूर 172ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर सोनापूर 64 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मूल डिस्ट चंद्रपूर 60ची कॅपॅसिटी आहे. श्री शिवाजी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अमरावती 156ची कॅपॅसिटी आहे. आनंद निकेतन कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर वरोळा 88ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर परभणी 210 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर लातूर 94ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बदनापूर 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अंबेजोगाई 60 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर उस्मानाबाद 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर गोलेगाव 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर दापोली, जे दापोलीचं युनिव्हर्सिटीचं गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, त्याला 128ची कॅपॅसिटी आहे. तर मित्रांनो, हे होते आपले गव्हर्नमेंटचे कॉलेजेस. त्यानंतर मित्रांनो, आपण संपूर्ण प्रायव्हेट कॉलेजची कॅपॅसिटी पाहूया. तुम्हाला फॉर्म भरतानाही आणि प्रेफरन्स देतानाही आपल्याला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा पडेल. त्यानंतर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अकलूज 120ची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर डॉक्टर अप्पासाहेब पवार कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बारामती 180ची कॅपॅसिटी आहे. लोकनेते मोहनराव कदम कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर सोनसल हिंगणगाव 120ची कॅपॅसिटी आहे. कर्मयोगी धुलाजी सीताराम पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नाशिक 120ची कॅपॅसिटी आहे. जयवंतराव भोसले कृष्णा कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर रेथाय 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर सोनाई 180ची कॅपॅसिटी आहे. के वाघ कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नाशिक 120ची कॅपॅसिटी आहे. दादासाहेब मोक्षी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर राजमांची 120ची कॅपॅसिटी आहे. डॉक्टर उल्हास पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव भुसवळ हायवे खिर्डी, तर 120ची कॅपॅसिटी आहे. वसंतदादा पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर आंबे तळेगाव 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळ शारदा डिस्ट नंदुरबार 120ची कॅपॅसिटी आहे. त्यानंतर लोकमंगल कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर ॲटपोस्ट वडाळा 120ची कॅपॅसिटी आहे. डॉक्टर DY पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर तालसंडे 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नियर दिंडी नाका पुणे रोड ॲटपोस्ट पलटण 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जळगाव 160ची कॅपॅसिटी आहे. श्रमशक्ती कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मालदाड 120ची कॅपॅसिटी आहे. सद्गुरू कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मिरजगाव 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर दोंडाईचा सिंदखेड 180ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बाभुळगाव 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर प्रवारानगर लोणी 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर घारगाव 60ची कॅपॅसिटी आहे. शरद कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जैनपूर 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर ॲट पोस्ट पनीव माळशिरस डिस्ट सोलापूर 60ची कॅपॅसिटी आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर वडगाव गुप्ता 60ची कॅपॅसिटी आहे.
रोशनजी श्यामजी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नेसरी 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मालेगाव 60 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बनशिवरा 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर दारव्हा दिष्ट यवतमाळ 120ची कॅपॅसिटी आहे. विवेकानंद ॲग्रिकल्चर कॉलेज विवेकानंद नगर हिवरा आश्रम मेहकर तर त्याची 120ची कॅपॅसिटी आहे. स्वतंत्र वीर गणपतराव इंगळे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जळगाव जमोद 120ची कॅपॅसिटी आहे. रामकृष्ण बजाज कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पिंपरी वर्धा 120ची कॅपॅसिटी आहे. मारोतराव वडफाये कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर गुरुनानक नगर 120ची कॅपॅसिटी आहे. डॉक्टर राजेंद्र कोडे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर ओड अजिजपूर रोड बुलढाणा 120ची कॅपॅसिटी आहे. श्री संत शंकर महाराज कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पिंपळखुटा 120ची कॅपॅसिटी आहे. लेट RG देशमुख कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर तिवसा डिस्ट अमरावती 60ची कॅपॅसिटी आहे. श्री समर्थ कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर देऊळगाव राजा 120ची कॅपॅसिटी आहे. सौ वासुदत्ती हे कॉलेज देशमुख कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बोडणा 60ची कॅपॅसिटी आहे. मनोहर भाई पटेल कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर हिरातोला 120ची कॅपॅसिटी आहे. श्री सेवाक भाऊ वाखे पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर केसावाडा वाघ हे 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर उमरखेड 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर शिरारा अंधरे 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर रिसोड 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर कोंगरा 60ची कॅपॅसिटी आहे. केवार रामजी हार्डे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर चामोर्शी 60ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर अमखेडा 60ची कॅपॅसिटी आहे. PR पोटे कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर खातारा रोड अमरावती 60ची कॅपॅसिटी आहे. आदित्य कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर बीड 180ची कॅपॅसिटी आहे. दादासाहेब पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर देहगाव 120ची कॅपॅसिटी आहे. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर नयगाव 120ची कॅपॅसिटी आहे. लेट राजीव गांधी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर जिंतूर 120ची कॅपॅसिटी आहे. श्री छत्रपती शाहू फुले आंबेडकर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर आष्टी 120ची कॅपॅसिटी आहे. CSMSS कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर कांचनवाडी 180ची विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे. आणि SDM VMS कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर गेवराई तांडा पैठण रोड औरंगाबाद त्याची 120ची कॅपॅसिटी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, हे तुम्हाला कॉलेज रेफरन्ससाठी अत्यंत महत्त्वाचे पडणार आहे. तर मित्रांनो, आता थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.